नमस्कार. आपण पाहता एव्हरीथिंग इज हिअर यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या 11 काड्याचा आणि घरातील एका वस्तूचा असा वापर करा. पित्ताची कितीही भयंकर तुम्हाला समस्या असेल, आंबट पाणी होत असेल, सतत जळजळ होत असेल, पूर्णपणे निघून जाईल. आयुष्यामध्ये कधीही पित्त होणार नाही. फक्त 3 दिवस या काड्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. शरीरामधील वात, कफ आणि पित्त हे दोष पूर्णपणे नियंत्रणात करण्याचं काम या 3 दिवसामध्ये होतं. आणि पित्ताचा त्रास असेल, सतत शरीरामध्ये कफ होत असेल तुम्हाला, तो पूर्णपणे निघून जाईल. सर्दी, खोकला किंवा कुठलंही व्हायरल इन्फेक्शन जर झालेलं असेल तर ते पूर्णपणे निघून जाईल आणि रक्तशुद्धी तुमची होईल. रक्तशुद्धी करण्यासाठी हा आयुर्वेदामधला सर्वोत्तम उपाय आहे. त्याचबरोबर कसलाही ताप या उपायाने पूर्णपणे निघतो. पॅरासिटामॉल किंवा इतर ज्या ताप उतरण्याच्या गोळ्या आहेत त्या घेण्याच्या आधी फक्त एक वेळेस तुम्ही हा उपाय करून बघा. तुमच्या शरीरामधून ताप पूर्णपणे निघून जाईल. घाम येणे आणि घामामधून ताप पूर्णपणे निघून जाईल. डोकेदुखीचा त्रास होत असेल तर तो सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. हा आयुर्वेदामधला अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. आणि हा उपाय करण्यासाठी फक्त 2 गोष्टी आपल्याला लागतात. एक लागतं आपल्याला लिंबाच्या काड्या. कडुनिंबाच्या आपल्याला 11 काड्या लागतात एक वेळेचा उपाय करण्यासाठी. या कडुनिंबाच्या 11 काड्या घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये 4 आपल्या घरामधील मसाल्यामधल्या 4 काळ्या मिऱ्याचा वापर करायचा आहे. 4 काळे मिरे टाकायचे आहेत आणि या कडुलिंबाच्या 11 काड्या आणि 4 काळे मिरे यांना एकत्र पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. त्याचा काढा बनवायचा आहे आणि सकाळी उपाशी पोटी हा काढा आपल्याला घ्यायचा आहे. फक्त 3 दिवस हा उपाय करायचा आहे. ज्यांना सतत पित्त होतं, छातीमध्ये कफ साठतो, सतत सर्दी खोकला या व्हायरल इन्फेक्शन्स होतं, ऋतू बदल झाला की सतत आजारी पडतात, अशा लहान मोठ्या सर्व व्यक्तींना हा उपाय करता येतो. याने पित्त अजिबात होत नाही. त्याचबरोबर डोकेदुखीचा जो त्रास आहे तो निघून जातो. पोट व्यवस्थित साफ होतं आणि रक्तशुद्धी तुमची होते. शरीरामधून विविध प्रकारचे जे विषारी तत्व आहे ते बाहेर टाकले जातात आणि त्यामुळं रोगाचं निवारण पूर्णपणे होतं. कडुनिंबाला सर्व रोग निवारणी असं म्हटलं जातं. ते यामुळेच म्हटलं जातं. यामध्ये अनेक प्रकारचे आयुर्वेदिक गुणधर्म असतात. निंबिनीन आहे, निंबिडीन आहे. हे कडू औषधी द्रव्य याच्यामध्ये असतात आणि त्यामध्ये काळ्या मिरीचा वापर केल्यामुळं व्हायरल इन्फेक्शन्स असेल, कफ असेल, सर्दी असेल, खोकला असेल, या पूर्ण गोष्टी शरीरामधून निघून जातात आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा त्रास होत नाही. फक्त 3 दिवस तुम्ही हा उपाय करून बघा. कसलंही पित्त, सर्दी, खोकला आणि छातीमधला कफ पूर्णपणे निघून जाईल. व्हायरल इन्फेक्शन सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. तर हा उपाय करा आणि अशाच उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी एव्हरीथिंग इज हिअर या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.